Hello friends, welcome you all on CS Academy channel. I am back again with microprocessor series. In this series we already saw some topics related with microprocessor, and also in this lecture we are going to learn the types of interrupts. In previous lecture we already saw what is interrupt and the brief introduction about the types of interrupt. So in this lecture we are going to learn the types of interrupts. We already saw there are two types of interrupts. Okay, so what is that? This slide is already displayed in the previous lecture. If you missed that lecture, go in description and check out the link of that video. So if you will get the introduction about the interrupts, what is interrupt and how interrupt work. Okay, so working of interrupt I already discussed in the previous lecture. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे टाइप्स ऑफ इंटरप्ट्स. सो ही स्लाइड मी तुम्हाला ऑलरेडी दाखवली आहे. याच्यामध्ये बघा की दोन प्रकारचे इंटरप्ट इथे असतात. तो पहिला म्हणजे सॉफ्टवेअर इंटरप्ट आणि दुसरा आहे हार्डवेअर इंटरप्ट. तर याच इंटरप्टला या टाइप्सला आपण या व्हिडिओमध्ये डिटेल डिस्कस करणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण त्याला करणार आहे. सो लेट्स स्टार्ट अवर टुडेज व्हिडिओ विथ टाइप्स ऑफ इंटरप्ट, लेक्चर नंबर 9. त्या पहिले मी तुम्हाला सांगते, जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा की व्हिडिओ आवडतो आहे आणि लेक्चर कसा वाटला त्याची तुम्हाला प्रतिक्रिया कळवा. टेलिग्राम ग्रुप जॉईन करा आणि त्याच्यामध्ये तुम्हाला मी काही नोट्ससुद्धा प्रोव्हाइड केलेले आहेत आणि आतासुद्धा पुढे करणार आहेत. 2 दिवस थोडा डिले झालेला आहे, पण आता मी तुम्हाला नोट्स प्रोव्हाइड करणार आहे. सो प्लीज गो इन डिस्क्रिप्शन अँड चेक आउट द लिंक ऑफ अवर टेलिग्राम ग्रुप. प्लीज जॉईन आवर ग्रुप सो दॅट यू विल गेट द बेनिफिट ऑफ टेस्ट पेपर्स, इम्पॉर्टंट क्वेश्चन्स अँड नोट्स ऑफ लेक्चर्स. ओके, सो तुम्हाला कोणता डाऊट असला तर मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा आणि जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड्सपर्यंत पोहोचवा व्हिडिओ. प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला आणि बेल आयकन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला जेव्हा मी व्हिडिओ टाकेल नवीन तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. आणि मी एक अनाऊन्समेंटसुद्धा करणार आहे, तर ती अनाऊन्समेंट खूप इम्पॉर्टंट आहे तुमच्यासाठी. तर ती मी तुम्हाला पुढे सांगतेच आहे. पहिले हे आपण लेक्चर बघू की काय आपलं लेक्चरचं टॉपिक आहे आज, आणि ती अनाऊन्समेंट मी तुम्हाला आपला टॉपिक संपल्यानंतर सांगेल आणि खूप इम्पॉर्टंट आहे. ओके, सो लेट्स स्टार्ट अवर टुडेज व्हिडिओ विथ टाइप्स ऑफ इंटरप्ट, लेक्चर नंबर 9. नेक्स्ट वन. सो टाइप्स ऑफ इंटरप्ट्समध्ये मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं की देर आर 2 टाइप्स ऑफ इंटरप्ट. वन इज software interrupt and second one is hardware interrupt. First one is a software interrupt and second one is a hardware interrupt. So these are the 2 types of interrupt. Next, the 5 hardware interrupts provided by the 8085. म्हणजे हार्डवेअर इंटरप्ट मी इथे काही दाखवलेले आहेत की कोणते हार्डवेअर इंटरप्ट्स मायक्रोप्रोसेसर 8085 प्रोव्हाइड करतो. तर ते कोणते आहेत? ट्रॅप, RST 6.5, RST 7.5 and RST 5.5. So these are some hardware interrupt provided by the microprocessor 8085. Okay, software interrupt मध्ये काय आहे? RST 0 to RST 7 असे हे 7 सॉफ्टवेअर इंटरप्ट्स आहे. ते पुढच्या स्लाईडमध्ये जसं व्हिडिओ तुम्हाला समोर जाईल तसं तुम्हाला ते डिटेलमध्ये डिस्कशन आपण त्याचं करणारच आहोत. सो याच्यामध्ये एवढं मी तुम्हाला सांगते की मायक्रोप्रोसेसर 8085 मध्ये 2 टाइप्सचे इंटरप्ट्स असतात. वन इज अ सॉफ्टवेअर इंटरप्ट अँड सेकंड इज अ हार्डवेअर इंटरप्ट. इन हार्डवेअर इंटरप्ट देर आर सम इंटरप्ट्स आर प्रोव्हाइडेड बाय द मायक्रोप्रोसेसर 8085. वन इज अ ट्रॅप, RST 6.5, RST 7.5, RST 5.5. सो दीज आर सम हार्डवेअर इंटरप्ट्स प्रोव्हाइडेड बाय द मायक्रोप्रोसेसर 8085. सो व्हॉट इज हार्डवेअर इंटरप्ट? नाउ वी आर डिस्कसिंग द हार्डवेअर इंटरप्ट इन डिटेल. आणि हा जो क्वेश्चन आहे ना तुम्हाला टाइप्स ऑफ इंटरप्ट, हा सेपरेटली विचारला जाणार नाही किंवा सेपरेटली सुद्धा विचारला जाऊ शकतो. तो असा विचारला जाऊ शकतो की व्हॉट इज इंटरप्ट अँड डिस्कस अबाउट द टाइप्स ऑफ इंटरप्ट. म्हणजे इंटरप्टचे टाइप्स लिहा आणि व्हॉट इज इंटरप्ट असं तुम्हाला मिळून हा 5 मार्कांचा क्वेश्चन फ्रेम होऊ शकतो एक्झामसाठी. सो हा पण इम्पॉर्टंट आहे. आणि मी एक विचार हा करते आहे की सध्या मी जे पण लेक्चर घेत आहे, जे पण टॉपिक्स घेत आहे, ते सगळे तुमचे एक्झामसाठी इम्पॉर्टंट आहेत. सो ह्या सगळे व्हिडिओज तुम्ही लर्न करा. कळत नसेल तर परत व्हिडिओ बघा.
जर तुम्हाला कन्सेप्ट एखादी कळली नसेल, गो बॅक अँड रिवाइज वन्स अगेन, तुम्हाला लगेच कळून जाईल. पण तसे टॉपिक्स इझी आहेत, पण तरी तुम्हाला जर नसेल कळत तर तुम्ही आधी प्रिव्हियस लेक्चर्स बघू शकता याचे. आणि आपण आधीच डेटा स्ट्रक्चर, HTML आणि ऑपरेटिंग सिस्टमचे ऑलरेडी सिरीज घेतलेले आहे, सो त्याच्यामुळे ते टॉपिक्स क्लिअर. आणि त्याच्यामध्ये काही रिमेनिंग राहिलेले आहेत, तर ते पण मी सुद्धा जसं जसं मला व्हिडिओ लेक्चर्स मी बनवत आहे तसे तसे मी ते अपलोड करतच आहे, रिमेनिंग त्याचे पॉईंट्स. पण जे कोणते इम्पॉर्टन्ट्स आहेत त्या चॅप्टरमधले, तर त्या चॅप्टरमधले सगळे इम्पॉर्टन्ट्स पॉईंट मी कवर ऑलरेडी केलेले आहेत, पण अजूनही काही त्याच्यातले टॉपिक्स आहे, मी ते अपलोड करणार आहे. सो कमिंग बॅक, द टाईप्स ऑफ इंटरप्टमध्ये आपण बघत होतो सॉफ्टवेअर इंटरप्ट आणि हार्डवेअर इंटरप्ट. तर सगळ्यात पहिले आपण बघू हार्डवेअर इंटरप्ट. सो व्हॉट इज हार्डवेअर इंटरप्ट? फर्स्ट पॉईंट इज हार्डवेअर इंटरप्ट इज ऑल्सो कॉल्ड एज अ वेक्टर्ड इंटरप्ट. म्हणजे हार्डवेअर इंटरप्टचंच अजून दुसरं नाव कोणतं आहे? वेक्टर इंटरप्ट. का बरं याला वेक्टर इंटरप्ट म्हणतात? तर इट मीन्स दॅट वेन दीज इंटरप्ट्स आर गिव्हन, इट इज डायरेक्टेड ऑर वेक्टर टू द ट्रान्सफर द कंट्रोल टू स्पेसिफिक मेमरी लोकेशन गिवन बाय द इंटरप्ट. म्हणजे जेव्हा हार्डवेअर इंटरप्ट येतो तेव्हा हा काय करतो, जे कंट्रोल आहे मायक्रोप्रोसेसरचं किंवा आपल्या सिस्टमचं कंट्रोल जे आहे तो काय करतो, कंट्रोल ट्रान्सफर करतो किंवा त्या कंट्रोल डिरेक्टेड करतो. डिरेक्टेडलाच काय म्हणतात? व्हेक्टर्ड करणे, म्हणजे त्याची दिशा बदलवणे. त्या आपला जो सिक्वेन्शियल, जसं मी तुम्हाला आधी सांगितलं होतं, आपली सिरियल सुरू आहे, सिरियलमध्ये जर ब्रेक आला म्हणजे इंटरप्ट आला तर आपण काय त्या ब्रेककडे वळतो. सिरियल पाहत राहतो का? नाही, कारण आपल्याला ब्रेकच दिसतो, त्याच्यामुळे आपण त्याच्याकडे ब्रेक म्हणून पाहत असतो. आपली दिशा चेंज होते, म्हणून मग आपला कंट्रोल हा चेंज होतो. सो हार्डवेअर इंटरप्टमध्ये पण काय होते की व्हेक्टर्ड इंटरप्ट आहे, म्हणजे एखादा इंटरप्ट जर आपल्याला आला, मधात गिव्हन झाला, तर त्याचे कंट्रोल ट्रान्सफर होतो. कुठे? स्पेसिफिक मेमरी लोकेशनमध्ये. म्हणजे जिथून इंटरप्ट आलेला आहे ती त्या मेमरी लोकेशनवर त्याचा कंट्रोल ट्रान्सफर होतो. ओके, म्हणजे त्याला त्याची दिशा बदलवतात. डायरेक्टेड टू ट्रान्सफर द कंट्रोल टू स्पेसिफिक मेमरी लोकेशन गिव्हन बाय द इंटरप्ट. म्हणजे इंटरप्टने दिलेल्या मेमरी लोकेशनवर त्याचा कंट्रोल ट्रान्सफर होतो. ओके, नेक्स्ट पॉईंट इज द ट्रॅप हॅज अ हायेस्ट प्रायोरिटी अँड INTR हॅज अ लोएस्ट प्रायोरिटी अमॉंग द हार्डवेअर इंटरप्ट. जसे मी तुम्हाला मागच्या स्लाइडमध्ये दाखवले होते की देअर आर 5 हार्डवेअर इंटरप्ट्स प्रोव्हाइडेड बाय द मायक्रोप्रोसेसर 8085. सो फ्रॉम दॅट द TRAP हॅज अ हायेस्ट प्रायोरिटी and INTR has a lowest priority. Okay, so this one is a very basic point about the hardware interrupt. Next point is these interrupts are requested by the external devices. In previous lecture we already saw this point. जेव्हा मी तुम्हाला सांगितलं होतं की हार्डवेअर इंटरप्ट जे आहे ते एक्सटर्नल डिव्हायसेसमधून रिक्वेस्ट होते, त्याची एक्सटर्नल डिव्हायसेस हार्डवेअर इंटरप्टची रिक्वेस्ट करतात. सो दीज इंटरप्ट्स आर रिक्वेस्टेड बाय द external devices. Next point is they have lower priority than the software interrupt. हा सुद्धा पॉईंट आपण बघितला की सॉफ्टवेअर इंटरप्टपेक्षा हार्डवेअर इंटरप्टला प्रायोरिटी कमी असते आणि सॉफ्टवेअर इंटरप्टला जास्त असते. सो सॉफ्टवेअर इंटरप्ट हॅव हायेस्ट प्रायोरिटी अँड हार्डवेअर इंटरप्ट हॅव लोअर प्रायोरिटी. ओके, नेक्स्ट वन, आफ्टर एक्झिक्युशन ऑफ दिस इंटरप्ट प्रोग्राम काउंटर इज नॉट इन्क्रिमेंटेड. जेव्हा प्रोग्राम काउंटर म्हणजे काय, मी तुम्हाला एक सांगितलं होतं की प्रोग्राम काउंटर काय, स्टॅक पॉइंटर काय, हे सगळे मी ज्या टर्म्स आहेत महत्त्वाच्या त्या टर्म्स मी तुम्हाला आधीच्या लेक्चर्समध्ये एक्सप्लेन केलेल्या आहेत. सो एक्सप्लेन करण्याची मला इथे गरज वाटत नाही आहे. जर तुम्ही ते समजलं नसेल तर तुम्ही त्या लेक्चरवर जाऊन बघू शकता की व्हॉट इज प्रोग्राम काउंटर, स्टॅक पॉइंटर, सगळं तुम्हाला त्या टर्म्स त्या प्रोग्राममध्ये लेक्चरमध्ये समजून सांगितलं आहे. सो प्रोग्राम काउंटर काय असतो, जो प्रोग्रामच्या लाईन बाय लाईन इन्स्ट्रक्शन फॉलो करतो, लाईन बाय लाईन इन्स्ट्रक्शन दाखवतो की ही लाईन एक्झिक्यूट करायची आहे. दर्शवणे, पॉईंट करणे, काउंट करतो तो किती लाईन एक्झिक्यूट झाल्या, किती लाईन एक्झिक्यूट झाल्या, त्याला म्हणतात प्रोग्राम काउंटर. सो आफ्टर एक्झिक्युशन ऑफ दिस इंटरप्ट प्रोग्राम काउंटर इज नॉट इन्क्रिमेंटेड. म्हणजे आता जर प्रोग्राम दिलेला आहे तर फर्स्ट लाईन एक्झिक्यूट झाल्यानंतर प्रोग्राम काउंटरची व्हॅल्यू 1 होते. सेकंड लाईन एक्झिक्यूट झाल्यानंतर प्रोग्राम काउंटरची व्हॅल्यू 2 होते, कारण तो एक लाईन बाय लाईन दुसऱ्या एक झाली की दुसऱ्या झाली की तिसऱ्या, अशा लाईन बाय लाईन तो समोर जात जातो. पण जेव्हा हार्डवेअर इंटरप्ट परफॉर्म होतो तर हार्डवेअर इंटरप्ट परफॉर्म झाल्यानंतर प्रोग्राम काउंटर हा इन्क्रिमेंट होत नाही. प्रोग्राम काउंटर इन्क्रिमेंट होत नाही. ओके, सो दीज आर सम पॉईंट्स
रिलेटेड विथ हार्डवेअर इंटरप्ट. अँड लास्ट पॉईंट इज इट इम्प्रूव्ज द थ्रूपुट ऑफ सिस्टम. म्हणजे जे आपली जी ओव्हरऑल सिस्टम आहे त्या सिस्टमचं जे ओव्हरऑल जी सिस्टम आहे त्या सिस्टमचं जे आउटपुट आहे ते आउटपुट इम्प्रूव्ह करण्याचं काम कोण करतं? हार्डवेअर इंटरप्ट. इट इम्प्रूव्ज द थ्रूपुट ऑफ सिस्टम. ओके, सो नेक्स्ट वन इज, so these are some points related with hardware interruption. Okay, so next one is software interrupt. Okay, so in software interrupt is a second type of interrupt. So first point is the normal operation of microprocessor can be interrupted by the special instruction. Such interrupt is called as a सॉफ्टवेअर इंटरप्ट. म्हणजे याच्यावरून कळतं की मायक्रोप्रोसेसरचे जे नॉर्मल ऑपरेशन सुरू आहे त्या नॉर्मल ऑपरेशन किंवा सिक्वेन्शियल ऑपरेशन जे सुरू आहे त्याच्या मध्यात जर आपण ब्रेक लावला, ब्रेक कशामुळे लावला? काही स्पेशल इन्स्ट्रक्शन आल्या त्याच्यामुळे त्याच्या मध्यात ब्रेक आला, इंटरप्ट निर्माण झाला, अडथळा निर्माण झाला, आणि तो अडथळा निर्माण झाला त्या अडथळ्याला काय म्हटलेलं आहे आपण? सॉफ्टवेअर इंटरप्ट म्हटलेलं आहे. सो द नॉर्मल ऑपरेशन ऑफ मायक्रोप्रोसेसर कॅन बी इंटरप्टेड बाय द स्पेशल इन्स्ट्रक्शन. सच इंटरप्ट आर कॉल्ड एज अ सॉफ्टवेअर इंटरप्ट. सो अंडरस्टँड व्हॉट इज दिस. नेक्स्ट पॉईंट इज 8085 provide the 8 user defined software interrupts, that is RST0 to RST7. RST0 पासून RST7 पर्यंत ह्या ज्या इंटरप्ट्स आहेत या इंटरप्ट्स कोणाला प्रोव्हाइड करतो? सॉफ्टवेअर इंटरप्ट प्रोव्हाइड करतो 8085. 8085 मायक्रोप्रोसेसर 8 युजर डिफाईन सॉफ्टवेअर इंटरप्ट्स प्रोव्हाइड करतो. त्यांचे नावं आहे RST0 टू RST7. म्हणजे RST0, RST1, RST2, RST3, RST4 अप टू RST7. These are 8 user defined software interrupts where RST means restart. RSTचे मिनिंग काय? रिस्टार्ट. म्हणजे रिस्टार्ट मिनिंग यू नो दॅट. ओके, नेक्स्ट पॉईंट इज these interrupts are vectored interrupt, and when these interrupts are called the control is transferred to the main memory location. जसं हार्डवेअर इंटरप्टमध्ये आहे तसंच इंटरप्ट आल्यानंतर काय होतं? जिथून इंटरप्ट आला कंट्रोल त्याच्याकडे जातो. तो इंटरप्ट IRS जो आहे तो एक्झिक्यूट होतो, आणि तो एक्झिक्यूट झाल्यानंतर इंटरप्ट एक्झिक्यूट झाल्यानंतर तो काय होतो? परत मेन मेमरीकडे येतो. तर त्याचंच म्हणणं असं आहे की त्याची दिशा चेंज होते. वेक्टर्ड इंटरप्ट का म्हणतो? कारण त्याचा कंट्रोल ट्रान्सफर होतो. सो दॅट इंटरप्ट इज कॉल्ड एज अ वेक्टर्ड इंटरप्ट. वेन दीज इंटरप्ट्स आर कॉल्ड द कंट्रोल इज ट्रान्सफर टू द मेन मेमरी लोकेशन. ज्या मेमरी लोकेशनमधून इंटरप्ट आलेला आहे त्या मेन मेमरी लोकेशनमध्ये तो जातो कंट्रोल, म्हणून त्याला म्हणतात वेक्टर्ड इंटरप्ट. Next point is these interrupts are not requested by the external devices but by the microprocessor itself. जसं हार्डवेअर इंटरप्टमध्ये सांगितलं होतं की हार्डवेअर इंटरप्ट हा एक्सटर्नल डिव्हायसेसकडून येतो, पण सॉफ्टवेअर इंटरप्ट एक्सटर्नल डिव्हायसेसकडून न येता तो सॉफ्टवेअर जो आहे तो इटसेल्फ कॉल करतो सॉफ्टवेअर इंटरप्टला. ओके, नेक्स्ट. आफ्टर एक्झिक्युशन ऑफ दिस इंटरप्ट प्रोग्राम काउंटर इज इन्क्रिमेंटेड. इन सॉफ्टवेअर इंटरप्ट प्रोग्राम काउंटर इज इन्क्रिमेंटेड बिकॉज तो काय आहे? इंटरनल इंटरप्ट आहे. इंटरनल इंटरप्ट असल्यामुळे तो प्रोग्रामवर थोडाफार त्याचा फरक पडेल. प्रोग्रामला मध्ये त्याचा थोडाफार फरक पडेल, कारण की मायक्रोप्रोसेसरच आपला मेन प्रोग्राम जो आहे तो रन करत आहे, आणि जी सबरुटीन आहे इंटरप्टची तो पण एक्झिक्यूट करत आहे. सो द मेन प्रोग्राम इज डिपेंडंट ऑन दॅट इंटरप्ट. सो दॅट्स वाय द एक्झिक्युशन ऑफ दिस इंटरप्ट प्रोग्राम काउंटर इज इन्क्रिमेंटेड. सो द व्हॅल्यू ऑफ प्रोग्राम काउंटर इज इन्क्रिमेंटेड ड्यू टू द एक्झिक्युशन ऑफ दिस मेन प्रोग्राम. ओके ओके. नेक्स्ट पॉईंट इज इट हॅज अ मोर प्रायोरिटी देन हार्डवेअर इंटरप्ट. जसं आधी सांगितलं की सॉफ्टवेअर इंटरप्टला सगळ्यात जास्त प्रायोरिटी आहे हार्डवेअर इंटरप्टपेक्षा. ओके, सो दीज आर सम पॉईंट्स रिलेटेड विथ द सॉफ्टवेअर इंटरप्ट. अंडरस्टँड. आजच्या या लेक्चरमध्ये आपले हे 2 पॉईंट्स होते, सॉफ्टवेअर इंटरप्ट अँड हार्डवेअर इंटरप्ट. तुम्हाला कळले असतील की आता सॉफ्टवेअर इंटरप्ट आणि हार्डवेअर इंटरप्ट काय आहे. खूप इझी एक्झाम्पल्स होते ॲक्च्युली हे समजण्यासाठी, आणि पॉईंट्स पण खूप इझिली आपण तुम्हाला म्हणजे साध्या सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला एक्सप्लेन केलेले आहे की जेणेकरून तुम्हाला तो लवकरात लवकर टॉपिक कळून येईल. ओके, सो कसा वाटला तुम्हाला लेक्चर प्लीज मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मी तुम्हाला नोट्स प्रोव्हाइड करतेच आहे म्हणजे टेलिग्राम ग्रुपवर. सो प्लीज जॉईन दॅट टेलिग्राम ग्रुप. आणि मला व्हिडिओच्या मध्ये कमेंट करून सांगा की तुम्हाला अजून कोणते टॉपिक्स पाहिजे आहेत, आणि चॅप्टर वाईज क्वेश्चन्स हवे आहेत का. जर तुम्हाला क्वेश्चन पाहिजे असतील कोणत्या व्हिडिओजवर
क्वेश्चनचे व्हिडिओज पाहिजे असतील तर मला तसं पण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. जर मला कमेंट्स आल्या तर मी तुम्हाला तुमच्यासाठी टॉपिक चॅप्टर वाईज क्वेश्चनचे व्हिडिओसुद्धा घेऊन येईल. जे IMP आहेत किंवा जे पेपरमध्ये येऊन गेलेले आहेत असे क्वेश्चन्ससुद्धा मी तुमच्यासाठी घेऊन येईल जर तुम्ही मला कमेंट केल्या तर. कमेंटमधून मला तुम्ही सांगा जर तुम्हाला हवे असतील तर. ओके, सो thank you so much for watching this video. We will catch you in next video. Please subscribe our channel and hit the bell icon.